नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे करंट अड्डा मराठी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 26 ऑक्टोबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेतोय. तर बघा, रोजच्या लेक्चर्समध्ये आपण जे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय आणि जेवढा काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स पाहतोय त्या नोट डाऊन करून घेत चला, कारण त्या तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत आणि ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकताच जागतिक हिमचित्ता दिन कधी साजरा केला गेला असा तुम्हाला प्रश्न विचारला आहे. आणि हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं योग्य उत्तर जे आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधला आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकताच संयुक्त राष्ट्र दिन आणि जागतिक पोलिओ दिन कधी साजरा केला गेला असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 24 ऑक्टोबर. 24 ऑक्टोबर रोजी विद्यार्थी मित्रांनो 2 दिवस जे आहेत ते साजरे करण्यात आलेले आहेत. पहिला म्हणजे संयुक्त राष्ट्र दिन, ज्याला आपण युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन डे असं म्हणतो, आणि त्याचबरोबर जागतिक पोलिओ दिन किंवा वर्ल्ड पोलिओ डे जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. तर बघा, जागतिक पोलिओ दिन जो आहे तो साजरा का करतात, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय बघा. पोलिओची लस आणि पोलिओ निर्मूलनाविषयी लोकांच्या मध्ये जागरूकता पसरवण्यासाठी हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. तर आता इम्पॉर्टंट डेशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर जेव्हा इम्पॉर्टंट डेशी रिलेटेड क्वेश्चन येतो तेव्हा त्या वर्षाची थीम काय आहे ते लक्षात ठेवणं फार गरजेचं असतं, कारण बरेच वेळेला त्या दिवसाची थीम विचारली जाते. तर बघा, 2020ची जागतिक पोलिओ दिनाची थीम काय आहे. अ विन अगेन्स्ट इज अ विन फॉर ग्लोबल हेल्थ. परत एकदा लक्षात ठेवा, अ विन अगेन्स्ट इज अ विन फॉर ग्लोबल हेल्थ. त्याच्यानंतर बघा, जर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर 16 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय खाद्य दिवस, ज्यालाच आपण वर्ल्ड फूड डे असं म्हणतो. त्याच्यानंतर 20 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय सांख्यिकी दिवस साजरा करतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, 20 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय सांख्यिकी दिवस साजरा करतात. तर 29 जूनला PC महालनोबिस यांच्या जन्मदिवसानिमित्त राष्ट्रीय सांख्यिकी दिन जो आहे तो साजरा करतात. तर या दोघांमध्ये कन्फ्यूज होऊ नका. त्याच्यानंतर बघा, 23 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय हिमचित्ता दिवस जो आहे तो साजरा करतात, जो आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलेला आहे. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट बनतात या क्वेश्चनशी रिलेटेड, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना म्हणजेच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, आणि याचं प्रशासकीय मंडळाचं अध्यक्ष म्हणून नुकतंच भारताला नियुक्त केलेलं गेलं आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 भारत. बघा, या पदावरती भारत जून 2021 पर्यंत राहणार आहे आणि तब्बल 35 वर्षानंतर भारताकडे हे अध्यक्षपद जे आहे ते आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ही एक महत्त्वपूर्ण संघटना आहे ज्याच्यावरती तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आता त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. बघा, स्थापना 11 एप्रिल 1919ला झालेली आहे आणि संयुक्त राष्ट्रांची एक विशेष एजन्सी आहे ही. तर मुख्यालय आहे जिनिव्हा स्वित्झर्लंड येथे आणि महासंचालक आहेत सध्याचे गाय रायडर. सदस्य देश आहेत 187. तर आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेला 1969ला शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हा पॉईंट स्टार मार्क करून घ्या तुम्ही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डेली लेक्चर्समध्ये आपण जे काही करंट इश्यूज डिस्कस करतोय आणि जेवढा काही इम्पॉर्टंट फॅक्ट्स पाहतोय त्या तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आहेत. तर तुमच्या स्टडीमध्ये याचा जरा जरी यूज होत असेल किंवा तुम्हाला आपले व्हिडिओज जर बेनिफिशियल वाटत असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. तर आपले जे कोणी विद्यार्थी मित्र पोलीस भरतीसाठी ट्राय करत असतील किंवा त्याच्या अनुषंगाने स्टडी करत असतील त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज चालू केलेले आहेत. त्या टेस्ट सिरीजची लिंक त्याचबरोबर अदर युजफुल लेक्चर्सची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही ती चेकआउट करू शकता. तर आपला नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. IMF म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचा 190वा सदस्य म्हणून नुकताच कोणता देश सामील झाला आहे असं तुम्हाला विचारले. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 एडोरा.
एडोरा हा जो देश आहे तो IMFचा 190वा सदस्य देश म्हणून सामील झालेला आहे. तर बघा एडोरा जो आहे तो युरोपमध्ये आहे आणि युरोपमध्ये आहे, तर युरोपमधील सर्वात मोठी नदी जी आहे ती आहे वोल्गा. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे जो तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा अदर ऑप्शन जर डिस्कस करायचे झाले तर नौरू हा 189वा देश आहे IMFचा. त्याच्यानंतर न्यू हा जो देश आहे तो ADB म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँकचा 68वा सदस्य देश आहे विद्यार्थी मित्रांनो. ADBचे सदस्य देश आहेत 68 आणि न्यू हा त्यातला लास्टचा देश आहे. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स बनत आहेत या क्वेश्चनशी रिलेटेड जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर बघा आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ज्यालाच आपण इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणतो याचा 190वा सदस्य देश बनलेला आहे एडोरा. तर आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. स्थापना बघा 1945ला झालेली आहे IMFची. तर मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC जे की US मध्ये आहे. त्याच्यानंतर सदस्य देश आहेत 190. तर व्यवस्थापकीय संचालक आहेत क्रिस्टलिना जॉर्जिवा, यांचं नाव लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत गीता गोपीनाथन ज्या की भारतीय वंशाच्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हा पॉईंट इम्पॉर्टंट आहे ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा पालक संस्था जी आहे ती आहे संयुक्त राष्ट्र म्हणजेच युनो. आणि उद्देश काय आहे बघा IMFचं, आंतरराष्ट्रीय व्यापार सुलभ करणे, त्याचबरोबर उच्च रोजगार आणि टिकाऊ आर्थिक वाढीस प्रोत्साहन देणे आणि आसपासची दारिद्र्य कमी करण्यासाठी ही संस्था जी आहे ती काम करते विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणजेच PMGSYच्या अंमलबजावणीत कोणत्या जिल्ह्याने अव्वल स्थान प्राप्त केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 मंडी. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सर्वात चांगले काम करणारा जिल्हा म्हणून मंडीची नियुक्ती झालेली आहे किंवा मंडीने अव्वल स्थान प्राप्त केलेलं आहे. तर टॉप 30 डिस्ट्रिक्ट्समध्ये टॉप 30 जिल्ह्यांमध्ये मंडी हे पहिला जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो, जो की हिमाचल प्रदेशमध्ये आहे. तर बघा या योजनेची सुरुवात जी आहे ती 2000मध्ये झालेली होती आणि या योजनेअंतर्गत 250पेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या गावांमध्ये रस्ता पोहोचवण्याचं काम करण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे अलीकडे आउटस्टँडिंग यंग पर्सन 2020 कोणाला देण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4 डॉक्टर जैजिना वर्गीस ह्या भारतीय वंशाच्या ब्रिटिश नागरिक आहेत ज्यांना 2020चं आउटस्टँडिंग यंग पर्सन भेटलेलं आहे. तर यांनी महिलांमध्ये होणाऱ्या ब्रेस्ट कॅन्सरबद्दल महत्त्वाचं काम केलेलं आहे ज्याच्यामुळे त्यांना आउटस्टँडिंग यंग पर्सन 2020 जो आहे तो भेटलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे नुकतीच सोलोमन आयलँड्ससाठी भारताच्या पुढील राजदूत म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 सुशील कुमार सिंगल. सुशील कुमार सिंगल यांना सोलोमन आयलँड्ससाठी भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. तर सुशील कुमार सिंगल जे आहेत ते 2000च्या बॅचचे IFS अधिकारी आहेत. तर बघा आता सोलोमन आयलँड्ससाठी त्यांना राजदूत म्हणून नेमले गेलेले आहे. तर सोलोमन आयलँड्सची कॅपिटल जी आहे किंवा राजधानी जी आहे ती आहे होनियारा आणि चलन जर बघायचं झालं तर ते आहे सोलोमन द्वीप डॉलर. तर बघा अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर नीना मल्होत्रा ज्या आहेत त्या सॅन मॅरिनो प्रजासत्ताकच्या राजदूत आहेत, हे जे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर मोनिका मोहता ज्या आहेत त्या स्वित्झर्लंडच्या राजदूत आहेत आणि राहुल श्रीवास्तव जे आहेत ते रोमानियाचे राजदूत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर हे देखील इम्पॉर्टंट आहे जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या, त्याचबरोबर स्टार मार्क करून ठेवा. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे अलीकडे कोणत्या देशात नाटोने अंतराळ केंद्र सुरू करण्यास सहमती दर्शवली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2 जर्मनी. नाटो म्हणजेच नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनने जर्मनीमध्ये अंतराळ केंद्र सुरू करण्यास सहमती दर्शवली आहे विद्यार्थी मित्रांनो. आता ही सहमती नाटोने दर्शवलेली आहे. तर नाटोचा फुल फॉर्म आत्ताच मी सांगितला नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, ज्याची स्थापना 1945ला झालेली आहे आणि हेडक्वार्टर जर बघायचं झालं तर ते आहे ब्रुसेल्स बेल्जियममध्ये. त्याच्यानंतर जर्मनीमध्ये हे सुरू करण्यात येणार आहे. तर जर्मनीची राजधानी बघा बर्लिन ही आहे. करन्सी म्हणजेच चलन आहे युरो आणि अध्यक्ष आहेत सध्याचे फ्रँक वॉल्टर स्टेनमेयर. तर आजच्या सेशनमधील आपला लास्टचा क्वेश्चन काय ते पाहूयात.
कोणत्या राज्य सरकारने नुकतीच स्वास्थ्य सुरक्षा अभियान राबवण्याची घोषणा केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, छत्तीसगड. छत्तीसगड राज्य सरकारने कोरोना व्हायरसच्या प्रसाराला नियंत्रित करण्यासाठी स्वास्थ्य सुरक्षा अभियान जे आहे ते राबवण्याची घोषणा केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, छत्तीसगड राज्य सरकारने ही घोषणा केलेली आहे आणि हे आहे मॅपमध्ये छत्तीसगड. ज्याच्या शेजारील राज्य बघा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उडीसा आणि झारखंड. बघा, छत्तीसगडला राज्याचा दर्जा मिळाला आहे 2000 साली. तर राजधानी रायपूर ही आहे. नवीन रायपूरचं नाव बदलून अटल नगर असं ठेवण्यात आलेलं आहे. तर राज्यपाल आहेत श्री अनुसुया उईके. मुख्यमंत्री बघा श्री भूपेश बाघेल आहेत, जे की काँग्रेसचे मेंबर आहेत. विधानसभेमध्ये 90, लोकसभेमध्ये 11, तर राज्यसभेमध्ये 5 मेंबर्स आहेत छत्तीसगडचे. आणि प्रमुख राष्ट्रीय उद्याने जर बघायची झाली तर ती आहेत इंद्रावती राष्ट्रीय उद्यान, कंगर व्हॅली राष्ट्रीय उद्यान, गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान. आणि प्रमुख नद्या बघा, महानदी, ब्राह्मणी, शोण आणि नर्मदा. त्याच्यानंतर करंट अपडेट जर बघायचं झाल्या छत्तीसगडबद्दल तर बघा, ई लोक अदालत स्थापन करणारे देशातील पहिलं राज्य आहे. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवा. त्याच्यानंतर बघा, डिप्रेशनमध्ये गेलेल्या पोलिसांसाठी स्पंदन अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. राजीव गांधी किसान न्याय योजना देखील छत्तीसगडमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्याबरोबर पढाई द्वारा ॲप आणि CG हार्ट ॲप हे 2 ॲप जे आहेत ते लॉन्च करण्यात आलेले आहेत छत्तीसगडमध्ये. तर एवढे इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, करंट अपडेट आहेत छत्तीसगडबद्दल, जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, कालच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील महत्त्वाचे डोंगररांगा आणि त्यांचे जिल्हे कोणते होते ते पाहिलेलं होतं. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात झालेले उठाव पाहणार आहोत. तर याच्यावरती तुम्हाला परीक्षेला क्वेश्चन कसे पडतील पहा. तुम्हाला परीक्षेला प्रश्न पडू शकतो की 1765 ते 1800च्या दरम्यान ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात कोणता उठाव झाला, त्याचं नाव विचारलं जाईल किंवा कोणाच्या नेतृत्वाखाली झाला हे देखील विचारलं जाऊ शकतं. तर बघा, आपण ते उठाव कोणते आहेत ते पाहूयात. संन्यासाचा उठाव जो आहे तो 1765 ते 1800च्या दरम्यान झालेला होता, ज्याचं नेतृत्व बंगालचे शंकराचार्यांचे अनुयायी व गिरी संप्रदायाचे लोक यांनी केला होता. त्याच्यानंतर बघा, चुवारांचा उठाव 1768ला झाला होता. बंगाल मिर्जापूर जिल्ह्यातील जगन्नाथ घाला यांनी त्याचं नेतृत्व केलेलं होतं. त्याच्यानंतर हो जमातीचं बंड 1820, छोटा नागपूर व सिंगभूम. जमीनदारांचा उठाव 1803, उडीसा जगबंधू. खोडांचा उठाव 1836, पर्वतीय प्रदेश दोरा बिसाई. त्याच्यानंतर संथाळांचा उठाव 1855, कान्हू व सिंधू. खासींचा उठाव 1824, आसाम निरज सिंग. आणि कुकींचा उठाव 1826, जो की मणिपूरमध्ये झालेला होता विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. भारतीय पर्यटन विभागाच्या आकडेवारीनुसार कोणतं राज्य देशांतर्गत पर्यटन क्षेत्रात प्रथम क्रमांकावर आहे असा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, उत्तर प्रदेश. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही अपडेट तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.